उत्तर महाराष्ट्र टाइम्स, नव्या युगाच्या दृष्टिक्षेपात अस्मिता उत्तर महाराष्ट्राची। जिल्ह्यातील ग्रामीण भागात सुरू असलेल्या हातभट्टी व्यवसायांचे उच्चाटन करण्यासाठी नाशिक ग्रामीण पोलिसांनी महिला पोलिसांची 4 पथके गठीत केली होती। प्रत्येक पथकात 8 महिलांचा समावेश करण्यात आला होता। जागतिक आदिवासी दिन आणि क्रांती दिनाचा औचित्य साधून दिनांक 9 ऑगस्ट पासून ग्रामीण पोलिसांच्या या महिला अंमलदार हातभट्टी व्यवसायांच्या निर्मूलनासाठी पुढे सरसावल्या होत्या। गेल्या 3 आठवड्यात सदर महिला पोलिसांनी जिल्ह्यातील दऱ्याडोंगरातील छुपे हातभट्टी अड्डे शोधून एकूण 32 अड्डे उद्ध्वस्त केले आहेत। ग्रामीण पोलिसांच्या महिलांनी केलेल्या कार्यवाहीत एकूण 33 आरोपितांविरुद्ध मुंबई दारूबंदी अधिनियमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले असून यात आजवर एकूण 11,94,170 रुपयांची गावठी हातभट्टीची दारू, रसायन आणि साहित्य साधने हस्तगत करण्यात आले। नाशिक ग्रामीण पोलिसांच्या महिला अंमलदारांच्या सदर कारवाईचे ग्रामीण भागातील महिलांकडून स्वागत होत असून अशा महिला भगिनी देखील ग्रामीण पोलिसांना कारवाई काबीज सहकार्य करत आहेत। जिल्ह्यात सुरू असलेल्या हातभट्टी व्यवसायांच्या निर्मूलनासाठी नाशिक ग्रामीण पोलिसांची सदर महिला पथके यापुढेही कार्यरत राहणार असून जिल्ह्यातील पोलीस पाटलांना त्यांना आवश्यक सहकार्य करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत। नागरिकांना अवैध व्यवसायाविषयी काही माहिती असल्यास त्यांनी ती नाशिक ग्रामीण पोलिसांनी अवैध व्यवसायात प्रतिबंध घालण्याकाबी सुरू केलेल्या हेल्पलाईन क्रमांक 62625363 यावर संपर्क करून महिला अंमलदारांच्या कामगिरीस हातभार लावावा असं आवाहन पोलीस अधीक्षक श्री शहाजी उमाप यांनी केलंय। उत्तर महाराष्ट्र टाइम्ससाठी सचिन आव्हाड, नाशिक।